अंजनगाव सुरची येथील नगर परिषदेमधील कंत्राटी तत्वावर काम करणारे कामगार यांनी आपला भविष्य निर्वाह निधी विमा समान काम समान वेतन समान अंजनगाव सुरची येथील नगर परिषदेमधील कंत्राटी तत्वावर काम करणाऱ्या कामगारांनी आपला भविष्य निर्वाह निधी विमा समान काम समान वेतन हे 17 जानेवारी 2019 ते 29 सप्टेंबर 2020 पर्यंतचे कालावधीत कंत्राटदाराने अनियमितता केल्याने काम बंद आंदोलन करत यांना आपल्या न्यायोचित मागण्या 7 दिवसात पूर्ण न झाल्यास आंदोलन करण्यात येईल असा इशारा दिला. स्थानिक नगरपालिकेत 150 कंत्राटी कामगार क्षितिज बेरोजगार नागरी संस्थेचे माध्यमातून कामावर आहेत. या कंत्राटी व नियमित सफाई कामगारांच्या भरोशावर नगरपालिकेने स्वच्छ भारत मिशन अंतर्गत भारतातून 141वा तर महाराष्ट्रातून 47वा क्रमांक मिळवला. स्वच्छता कंत्राटी कामगारांना कंत्राटदाराकडून कामगारांच्या हक्काचे भविष्य निर्वाह निधी विमा याबाबत असहकाराची भूमिका असल्याने अल्प रोजंदारीवर काम करणाऱ्या कंत्राटी कामगारांच्या हक्कावर गदा आणल्याचे दिसून आल्यावर कंत्राटी कामगारांनी भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे तालुका अध्यक्ष सचिन गावंडे यांच्या नेतृत्वात कामबंद आंदोलन करीत मुख्याधिकारी यांना कामगारांच्या समस्या 7 दिवसात निकाली न काढल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. कंत्राटदार दर महिन्याला रोजंदारी स्वच्छता कर्मचाऱ्यांकडून भविष्य निर्वाह निधीचे पैसे कपात करून तर घेतो, परंतु या मजुरांचे त्यांनी अजूनपर्यंत पैसे खात्यावर भरलेले नाही तर नगर परिषद कंत्राटदारांचे बिल हे मजुरांच्या कोणत्याही समस्यांना ऐकताच नियमित काढून देते. काढून दिलेले बिल म्हणजेच मोठा भ्रष्टाचार असून समान काम समान वेतन या नियमांनुसार ठेकेदाराने मजुरांच्या पगारामध्ये वाढ करण्यात यावी. कंत्राटदाराने नगर परिषदला करून दिलेल्या करारनाम्याचे उल्लंघन करीत असल्याने त्याच्यावर कारवाई करण्यात यावी असे तक्रार वजा निवेदन दिले. यावेळी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे सचिन गावंडे, स्मिता लहाने, साधना कोकाटे, नगरसेवक शरद बलंगे व समस्त कंत्राटी मजुरांनी त्यांच्या समस्या मांडून समस्या निकाली काढण्यात येऊन कामगारांना न्याय द्यावा अशी मागणी केली होती. आम्ही सर्व कंत्राटी मजूर आज नगर परिषदला निवेदन दिलं की 2019 पासून आम्ही इथं कार्यरत आहोत ठेकेदाराकडे. आमचं EPF ठेकेदार काटून सुद्धा भरत नाही, त्याकरता आज आम्ही इथं शिवसाहेबाला निवेदन दिलेलं आहे. और आम्ही सर्व मजुरांची इच्छा आहे की आम्ही जे दोन वर्षापासून इथं काम करत आहोत आमच्या मुलाबाळांना ते पैशांचा लाभ मिळावा, त्याकरता आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या वतीने मजदूर संघटना जी आहे त्यांना आरोग्य विभाग आणि CO साहेब यांचा भरपूर दिवसापासून त्रासच म्हणावा लागेल, भ्रष्टाचारच म्हणावा लागेल याला. कारण EPF कापल्याशिवाय बिल काढता येत नाही, तरीसुद्धा नगर परिषदचे CO आणि आरोग्य निरीक्षक यांनी सह्या करून एक लेखापाल यांनी सह्या करून बिल काढून घेतले. म्हणजे मजुरांचा जो निर्वाह निधी राहते तोसुद्धा चोरण्याच्या मनस्थितीत सध्या नगर परिषदचे CO आरोग्य निरीक्षक आहेत असं तरी मला वाटते. आणि त्यांना या कारवाईसाठी 7 दिवसाचा वेळ दिलेला आहे. 7 दिवसाच्या आत कधी मजुरांचा प्रश्न निकाली लागला नाही तर फार मोठं आंदोलन नगर परिषदवर येऊन धडकेल अशी मी ग्वाही देतो. MC न्यूज करिता साजिद सौदागर, अंजनगाव.